पाणीपुरी सर्वांच्याच जिव्हाळ्याचा पदार्थ, मग लहान असो की मोठे. ठेल्यावर मिळणारा हा इटुकला पिटुकला पदार्थ जर पाणीपुरी आपण घरी बनवली तर किती मजा येईल ना. नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवर मनापासून स्वागत. आज आपण पाणीपुरीसाठी लागणारं आंबट गोड तिखट पाणी कसं बनवायचं याची रेसिपी बघणार आहोत. मागच्या एका व्हिडिओत मी पाणीपुरीसाठीच्या पुऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी शेअर केलेली होती. तुम्ही जर अजून ती बघितली नसेल तर आय बटनला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक देते, नक्की चेक करा. बऱ्याच गृहिणींची ही तक्रार होती की जेव्हा त्या पाणीपुरी बनवतात आणि पुऱ्या थंड झाल्यानंतर त्या कुरकुरीत राहत नाही, तर त्यासाठी ही रेसिपी नक्की चेक करा. तुमच्या पाणीपुरीच्या पुऱ्या कधीही फेल जाणार नाही, त्या कुरकुरीतच राहतील. चला तर मग आता आपण पाणीपुरीसाठी लागणारं पाणी कसं बनवायचं हे बघूया. तर इथे मी कुकरमध्ये पाणी टाकून 2 बटाटे साळून ते उकळायला ठेवलेले आहेत. बटाटे उकडताय तोपर्यंत एक कांदा मी बारीक चिरून घेते आहे. कांदा नेहमीपेक्षा एकदम बारीक चिरलेला असावा. तर कांदा इथे चिरून झालेला आहे. उकडलेले बटाटे कुस्करून त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडीशी हळद, किंचित असं लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला टाकून हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर ही झाली आपली पाणीपुरीमध्ये भरण्याची स्टफिंग. प्रत्येकाची पाणीपुरीची पुरी आणि पाणीपुरीसाठी लागणारं पाणी याची रेसिपी वेगळी असू शकते. तुम्ही कसं बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तर स्टफिंग तयार झालेली आहे. आता आपण बनवूया तिखट पाणी. त्यासाठी मी इथे घेतलेली आहे पुदिन्याची पानं, कोथिंबीरीची पानं, हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या, अर्ध लिंबू, आलं. पुदिना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचा, कारण पुदिन्याला बऱ्याच प्रमाणात माती असते. पुदिन्याची पानं स्वच्छ करून झाली की त्यामध्ये स्वच्छ करून घेतलेली कोथिंबीर टाकायची. यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत 2-3 लसणाच्या पाकळ्या, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, चवीनुसार मीठ आणि साखर, आणि अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये टाकणार आहोत. बिया पडल्या असतील तर त्या काढून घेत चला. तर पुदिन्याची पानं सहसा डायरेक्ट मिक्सरला बारीक होत नाहीत, त्यामुळे थोडा पाण्याचा वापर करून मग आपल्याला ही हिरवी चटणी तयार करून घ्यायची आहे. तर हिरवी चटणी आपली तयार झालेली आहे. एका चाळणीने गाळून त्यामध्ये आपण आता थंड पाणी ओतूया. ही चटणी तुम्ही जास्त प्रमाणात बनवली तर एका बरणीमध्ये भरून ठेवू शकता. नंतर ती तुम्हाला समोसा, इडली, वडापाव यासाठीही तुम्ही ही चटणी वापरू शकाल.
तर इथे आपण हिरव्या चटणीमध्ये थंड पाणी टाकलेलं आहे. तुम्ही बर्फाचे तुकडेही टाकू शकता. यानंतर भाजलेली जिरे आणि मिरे पावडर, हिंग, चाट मसाला आणि मीठ टाकून घेऊया. काळं मीठ असेल तर उत्तमच. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तयार झालं आपलं तिखट पाणी. आता आपण चिंचेची आंबट गोड चटणी बनवूया. चिंचेचं आंबट गोड पाणी बनवण्यासाठी एक तासभर चिंच भिजत ठेवा. तुम्ही बघू शकता इथे मी भिजवून घेतलेली चिंच घेतलेली आहे. हाताने ती व्यवस्थित कुस्करून घेऊया, जेणेकरून चिंचेचा जो गर आहे तो पाण्यामध्ये उतरेल. त्यामध्ये थोडासा आपल्याला गूळ टाकायचा आहे, जेणेकरून आंबट गोड अशी चव आपल्या चटणीला येईल. गूळही हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने गूळ व्यवस्थित कुस्करून घेतल्याने त्याचे खडे राहत नाही. आता हे चिंचगुळाचं जे मिश्रण आहे एका चाळणीने आपण ते गाळून घेऊया. म्हणजे चिंचेमध्ये जर चिंचोके किंवा चिंचेची जर सालं असतील किंवा गुळामध्ये जर कचरा असेल तर तो चाळणीवरच राहील. थोडंसं पाणी टाकून ही चिंचगुळाची चटणी आपल्याला गॅसवर उकळून घ्यायची आहे, जेणेकरून तिला घट्टपणा येईल. उरलेला जो चिंचेचा चोथा आहे तो तुम्ही तांब्याची भांडी साफ करण्यासाठी वापरू शकता. तर इथे मी चिंचगुळाचं पाणी उकळून घेतलेलं आहे. यामध्ये आपण चाट मसाला टाकला. यानंतर टाकूया लाल तिखट, काळं मीठ असेल तर काळं मीठ टाका, नसेल तर आपलं जेवणातलं मीठ टाकलं तरीही चालेल. अगदी थोड्या थोड्या प्रमाणात आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, थोडंसंच मीठ टाकायचं आहे, कारण पाणीपुरीच्या बऱ्याच पदार्थांमध्ये आपण मिठाचा वापर केलेला आहे. भाजलेली जिरे आणि मिरे पावडर पण टाकूया. चमच्याने व्यवस्थित मिक्स करूया आणि हे पाणी गरम आहे ते थंड होण्यासाठी साईडला ठेवूया. चिंचगुळाचं पाणी थंड होते तोपर्यंत आपण थोडीशी बुंदी तयार करून घेऊया. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. पातळसर मिश्रण करून कढईमध्ये तेल तापून आपण याची बुंदी बनवणार आहोत. तर बुंदी कशी बनवायची ते बघूया. तेल तापलंय, चेक करून बघूया. एका झाऱ्याच्या मदतीने बेसन पीठ आपण त्यावर टाकून बुंदी तयार करून घेऊया. झाऱ्याच्या सहाय्याने मी प्रथमच ही बुंदी बनवून बघितली, पण एकदम छान होते. तुम्हीही करून बघा. ही बुंदी तुम्हाला आपण जो दह्याचा रायता बनवतो त्यासाठीही वापरता येईल. छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची. तर आपलं तिखट पाणी तयार झालेलं आहे.
आंबट गोड पाणी तयार झालेलं आहे आणि आता आपण तळून घेतो आहे बुंदी। बटाट्याची स्टफिंगही तयार झालेली आहे। बुंदी एकदम कुरकुरीत झालेली आहे, आपण ती काढून घेऊयात। इथे तुम्ही बघू शकता एका ट्रेमध्ये मी तयार केलेली बटाट्याची स्टफिंग, बुंदी, थोडंसं मीठ, चाट मसाला आणि शेव घेतलेली आहे। शेव एकदम बारीक असावी, पण लॉकडाऊन असल्यामुळे बारीक शेव भेटली नाही, तर माझ्याकडे पहिली जी शेव होती तीच मी वापरणार आहे। पाणीपुरीच्या पुऱ्या मी आधीच बनवून ठेवलेल्या होत्या, तुम्ही बघू शकता त्या एकदम कुरकुरीत राहिलेल्या आहेत। हाताने कुस्करून दाखवते म्हणजे तुम्हाला कळेल। चला तर मग आता आपण पाणीपुरी सर्व करूया। पुरीला छोटंसं होल करून घ्यायचं आहे, त्यामध्ये सर्वप्रथम भरायची आहे कांदा आणि बटाट्याची स्टफिंग, त्यानंतर तिखट पाणी, आंबट गोड पाणी, बुंदी, शेव, चाट मसाला असं सर्व करून पाणीपुरी एका डिशमध्ये सर्व करायची। डायरेक्ट तोंडात केली तरीही चालेल, काहीच हरकत नाही। अशा पद्धतीने पाणीपुरी आणि पाणीपुरीसाठी लागणारं पाणी या दोन्हीही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केल्या। कशा वाटल्या रेसिपी मला कमेंट्समधून नक्की कळवा। तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा। पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद। थँक्यू, थँक्स फॉर वॉचिंग।